थॉमस कुक इंडियाने महाराष्ट्रातील स्थानिक पर्यटनामध्ये 27% लक्षणीय वाढ झाल्याची घोषणा केली आहे. यात पुणे शहर आघाडीवर आहे. शिवाय सुबोध भावे यांची ब्रँड अँबेसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. थॉमस कुक इंडियाच्या ग्राहकांना त्यांचा युरोप सहली दरम्यान आपल्या आवडत्या कलाकाराशी संवाद साधण्याची संधी लाभणार आहे. सुबोध भावे थॉमस कुक इंडियाच्या ग्राहकाशी एका संध्याकाळी गप्पा मारतील. सिनेमाबद्दलची त्यांची मते, त्यांनी साकारलेल्या भूमिका, त्यांचा स्टार बनण्याचा प्रवास अशा विविध विषयांवर ते बोलतील. मराठी माणसाशी दृढ नाते असणारे सुबोध भावे लोकमान्य एक युगपुरुष, बालगंधर्व आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर अशा अनेक सिनेमांमधील भूमिकांमध्ये प्रसिद्ध आहेत. थॉमस कुक ही खूप जुनी आणि खूप प्रसिद्ध कंपनी आहे आणि वर्षानुवर्ष तर त्यांचा अनुभव खूप दांडगा आहे. मी मगाशी म्हटलं तसं की मी इथे कनेक्ट झालो कारण माझं अत्यंत आदर्शाचं स्थान जे आहे स्वामी विवेकानंद, तर ते जेव्हा शिकागोला गेले तेव्हा या कंपनीबरोबर ते गेले होते. त्यामुळे कुठेतरी एक आपुलकीची भावना या कंपनीबरोबरची होती. आणि जेव्हा आमची पहिल्यांदा भेट झाली आणि याविषयीचं काम करण्यासंबंधीने त्यांनी विचारणा केली तेव्हा माझा पहिला मुद्दा होता की बिझनेस हा त्यांचा आहे जो वर्षानुवर्ष त्यांचा वाढता बिझनेस आहे, पण माझ्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांसाठी आपण काय करू शकतो आणि त्यांना कशा प्रकारचा आनंद देऊ शकतो हा सगळ्यात पहिल्यांदा विचार आला. आणि जेव्हा युरोपच्या किंवा ह्या टूर परदेशी टूर फक्त मराठी लोकांसाठी खास करायच्या असं जेव्हा त्यांचं प्लॅनिंग झालं तेव्हा मी त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह झालो. आणि मग त्यांना त्या ठिकाणी जेव्हा परदेशी गेल्यानंतर कशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं पाहिजे, दिलं पाहिजे.